नमस्कार बालमित्रांनो, आपण अभ्यासत आहोत ब्रिटिश सत्तेचे परिणाम, भारतावर झालेले परिणाम। यामध्ये इंग्रज मराठे प्रारंभीचे युद्ध, म्हणजे इंग्रज व मराठे यांच्यामध्ये प्रारंभीचे जे युद्ध झाले त्या युद्धांची आपण माहिती घेऊया। तर मुंबई हे इंग्रजांचे पश्चिम भारतातील प्रमुख केंद्र होतं। तुम्हाला माहित आहे की इंग्रज भारतामध्ये त्या ठिकाणी सागरी मार्गाने पोहोचले। त्यांनी भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर मुंबई या ठिकाणी आपलं सत्ता केंद्र स्थापन केलं। मुंबई मध्ये सत्ता केंद्र स्थापन केल्यानंतर मुंबई भोवतालचा प्रदेश त्या ठिकाणी जिंकण्यासाठी त्यांनी प्रयत्न सुरू केले, परंतु या प्रयत्नाला त्या ठिकाणी मराठ्यांनी प्रखर असा विरोध केला, कारण त्यावेळी या प्रदेशावर मराठ्यांचं वर्चस्व होतं, मराठ्यांची घट्ट पकड होती, त्यामध्ये मराठ्यांनी इंग्रजांना प्रखर असा विरोध केला। मग या काळामध्ये माधवराव पेशवे हे पेशवे पदावर होते, परंतु त्यांचा त्या ठिकाणी नुकतेच निधन झाले, त्यांचा मृत्यू झाला, आणि मग त्यांच्या मृत्यूनंतर त्या गादीवर बसण्याच्या हव्यासापोटी म्हणजेच लालसेपोटी माधवरावांचा चुलता रघुनाथराव याने काय केलं, त्या गादीवर म्हणजेच पेशव्यांच्या गादीवर बसण्यासाठी त्याने इंग्रजांना मदत मागितली। म्हणजे हा घरभेदा झाला, याने सर्वात प्रथम मराठ्यांची सत्तेमध्ये शिरकाव करण्याची संधी इंग्रजांना या रघुनाथरावाने दिली, तो माधवरावांचा चुलता। हा जर त्यावेळेस त्या ठिकाणी मराठ्यांनी इंग्रजांची मदत जर घेतली नसती तर कदाचित इंग्रजांना भारतावर त्या ठिकाणी आपलं राज्य प्रस्थापित करता आलं नसतं। परंतु रघुनाथरावाने त्या ठिकाणी सत्ता लालसेपोटी, पदाच्या लालसेपोटी इंग्रजांची मदत घेतली, आणि मग पुढे त्यामुळे मराठ्यांच्या राजकारणामध्ये इंग्रजांचा शिरकाव सहज झाला। मग पुढे मराठे आणि इंग्रज यांच्यामध्ये 1774 ते 1818 या दरम्यान मराठे व इंग्रज यांच्यात 3 युद्धे झाली। मग या 3 युद्धामध्ये पहिलं युद्ध त्या ठिकाणी मराठ्यांनी जिंकलं। मराठ्यांनी पहिल्या युद्धामध्ये इंग्रजाविरुद्ध मराठे सरदार सर्वजण एकजुटीने इंग्रजांशी लढले, त्यांनी इंग्रजांशी तोंड दिलं, इंग्रजांचा प्रतिकार केला, आणि त्यामध्ये मराठे सरदारांची सरशी झाली। सरशी झाली म्हणजेच मराठे सरदार जिंकले, आणि त्यामुळे इंग्रजांना मराठ्यांबरोबर तह करावा लागला। तह करणे म्हणजेच काय, तर झालेलं युद्ध त्या ठिकाणी तह म्हणजे बोलणी करायची आणि मिटून घ्यायचं, त्याला म्हणतात तह। अशा प्रकारे हा तह 1782 साली सालबाई या ठिकाणी झाला, म्हणून त्याला सालबाईचा तह असे म्हणतात। मग या तहाद्वारे मराठे आणि इंग्रज यांचं हे पहिलं युद्ध त्या ठिकाणी संपलं। अशा प्रकारे या ठिकाणी ब्रिटिशांचा त्या ठिकाणी पहिल्या युद्धामध्ये मराठ्यांनी पराभव केला, हा एक प्रेरणादायी इतिहास आपण या भागामध्ये पाहिला। धन्यवाद।